अरे काय चाललंय काय? नाही, मुंबई एअरपोर्टला उतरल्यापासून बघतोय लोक मला हडतूड करतायत. अरे पूर्वी जेव्हा परदेशातून लोक यायची तेव्हा लोक म्हणायची मोठा माणूस येणार आहे. अरे आता कशाला येणार आहे? तुम्हाला माहित नाही मी कोण आहे ते? अरे मी राजा आहे, राजा राजा विक्रम. राजा असशील तुझ्या घरचा, आधी तोंडाला मास्क लाव. मास्क? यार काय चाललंय काय? नाही, आता सगळ्या प्रश्नांची उत्तर देणार एकच, वेताळ. वेताळ. लांबराव लांबराव लांबराव, नाही तर तो मागे लागत. माझ्या तू येताळ असतस, तू लोकांच्या मागे लागतस. तुझ्या मागे कोण लागलो हा? जो जो तुमचं काय आता बोलू? तुम्ही असता परदेशवारी करत. परदेशवारी तुमच्यापासून तर अजून नको. लांबराव लांबराव. माझ्या मुंबईत इल्यापासून बघतोय लोक माका हडतूड करतात. ते काय चाललं हा काय? तुमका ना जगाची माहिती नाही. आता सांगा तुमचा व्हॉट्सअप तरी डाउनलोड असा काय हो? काय का बरं तुमच्याकडे फेसबुक तरी असा? हा? हा, ट्विटरवर तरी हा नाही. अर्नवच्या न्यूज तरी ऐकतास नाही. का बरं करतास? हो, कसा कळतला तुमका? अरे मग माझ्या चाललं हा काय? काय चालला सांग. हे घेवा, सत्यनारायणच्या पूजे केलास? तीर्थ हा ना का? कीर्तन या सॅनिटायझर त्याचा काय करूचा? हातावर असं चोळूचा असता. स्वच्छ झाला, पवित्र झाला. थोडे झाले माझे हात पाय. हे घ्या, हा काय लावचा? डोळ्याक लावचा, तोंडाक लावचा असता. कसा वाटला? झालं वाटतं. छान वाटतं ना? काढा 200 रुपये. माझ्या पैसे कमवूचे धंदे चालवले नाही नाही नाही, ह्या सगळ्या प्रिकॉशन, ह्या सॅनिटायझर, या मास्क प्रिकॉशन. कशापासून? करोनापासून. कोणाची पोर हा? वार नाही हो, महाभयंकर बिमारी चायनावरून इंडिया. चायनापासून इली हा ना, मग असून टिकतली ती. यो पहिलो असो चायनीज माला जास्त वेळ टिकलो. कोरोना. लंदन देखा, पेरिस देखा और देखा जापान, लेकिन संक्रमण के लिए कहीं नहीं है दूसरा हिंदुस्तान. दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान. अरे बापरे, इथे तर गर्दीच गर्दी झालेली आहे. पण मीडियाच्या म्हणण्यानुसार सोशल डिस्टन्सिंगचा उडवलाय फज्जा. आता हे करण्याची मज्जा. पण फार पूर्वी, खूप वीकच्या अगोदर मी खूप वीक होतो, तेव्हा त्या माणसांच्या शरीरामध्ये मला हे अँटीबायोटिक्स हडतूड करायचे. मी अँटी आणि मी बायो. ठीक आहे, अँटीबायोटिक. पण मला एक काम करा, मला माणसाच्या शरीरामध्ये कुणी घर देतं का? कुणी घर देतं का? कुछ तो करो ना, करो ना, कुछ तो करो, करो ना. तुझ्या विरुद्ध आम्ही लहानपणी घेतली आहे लस. आता तू गप्पास. अरे शंकासुरा. कसं नाही, कोविड-19. कोविड-19? आणि या कोविड-19 वरती कोणती लस आलेली नाहीये. अरे आता मीच राजा. हा बॅग आता तुमची लावेल वाट. मला ते वाक्यच आवडलंय. ते ज्ञानदा सांगते ना, सोशल डिस्टन्सिंगचा उडवलाय बच्चा. आता या करोनाची मज्जा. बघितलास किती महाभयंकर हा? रे हे महाभयंकर हा. पण भारतात प्रसार कसा झालो ह्याचा? प्रसार कसं झालं? भारतात गोष्टी व्हायरल होऊक वेळ लागता. हा आपण हा. तो बघा, ती अशी माणसं फिरतात ना, त्यांच्यामुळे तो पसरलो हा.
चालू नाही अरे आपला स्टॅमिना आहे ना एकदम स्ट्रॉंग आहे. यु नो स्टॅमिना स्टॅमिना म्हणजे वाका वाका तेच ते. आपल्याला चॅलेंज. अरे पण बाकीचे लोक त्या करोनाला घाबरून घरात बसले आणि तू बाहेर उन्हात. आपण नाही घाबरत त्या कोरोना काय आपली इम्युनिटी पण स्ट्रॉंग. इम्युनिटी अच्छा मोठंच आहे. हो मोठंच आहे नाही मज्जा येणार आहे. अशी इम्युनिटीचा माज असणारी लोक मला आवडतात. माझ मित्र होशी ठीक आहे ना सारखं काय जातो. अरे हे घे झालं तुझा मित्र. हा चल बाकीच्या मित्रांवरती काढू चित्र. आपण हे तुला चिकटलेलं काय सांगायचं मग नको सांगू ना. आणि तसं नाही रे. हाय ना आपल्याला रस्त्यामध्ये भेटला म्हटलं तुम्हाला पण भेटावतो. अच्छा मस्त आहे रे. फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन. अरे आता फॅन्सी ड्रेसचा जमाना आहे ना. म्हणजे कसं लोक फॅन्सी मास्क लावतात, फॅन्सी हँड ग्लोव्ह घालतात, फॅन्सी ते पीपीटी काय असतं ना ते घालतात. बरोबर त्याचं पण आहे फॅन्सी टिंग टॉंग आयटम. चायना आयटम आहे. मी चायनावरूनच चालू आहे. अरे ते वाहन जरा खाली गे लागतंय मला. सॉरी. हा पण तुम्हाला काय या करोनाची त्या करोनाची काही भीती नाही वाटत? अरे करोना येण्या अगोदरच आपण उपाय केलेला आहे. आम्ही टाळ्या वाजवल्या, चांगले दिवे लावले, दिवे पण लावले. फक्त कल्याणच झालं तुमचं. आणि समजा करोना आला आणि आपल्याकडे जालिम मंत्र आहे. तो मंत्र ऐकून कोरोना पळून जाणार. अरे तू कशाला पळतो? तू इकडे ये जवळ ये. हा, ऐकव हे चला चला. ऐकवतो. 1 2 3 स्टार्ट. कोरोना व्हायरस देवा नको येऊ दे आमच्यामध्ये, देवा नको येऊ दे आमच्यामध्ये. आईला हे जे काय मंत्रबिंत्र बोलतात त्याने मला काहीच होत नाहीये. आईला यांचं काय चाललंय? ए तू तिकडे काय करतोय? इकडे ये नाही तर तुला पण कोरोना होईल. ये लवकर ये. मीच करू नये हा, हा. बरोबर ना. म्हणजे परिस्थिती बिकट हा, खूपच बिकट हा. आता पूर्वीसारखा काहीच नाही राहिला. करोना प्रत्येक गोष्टी आपल्या नाक खुपसता. का बघा ए मारिया, तुला काय वाटतं रे? या नेमकं कोरोनामध्ये कुणाचा हात असेल? मला वाटतं अमेरिकेचा हात असेल. अमेरिकेचा होय. अरे लेका अमेरिकेचा नाही, याच्यात चायनाचा डोळा आहे. डोळा तो पण बारीक. नाही ना? ये, झाली बारीक. ये घे. नाही हे मात्र बोलायला का म्हणजे कसं आहे की या कोरोनामुळे कोण डबल बी घ्यायला बरं राहू दे. हा? अरे तोंडच कसं आहे ना. तो मास्क काढा आधी. इकडे इकडे बघायला लागतं बाबा. सोशल डिस्टन्सिंग. हात लावायचं नाही सांगतो मला. हात लावायचं तू तर हात लावून बघ ना. तू हात लावून दाखव. सोशल डिस्टन्सिंग. जास्त जवळ आलं ना इथं डिस्टन्सिंग पण नाही तू. काय आपण घाबरत नाही. आपली इम्युनिटी स्ट्रॉंग आहे. अरे आपल्या त्या अंगात इम्युनिटी भरलेली आहे. आम्ही नाही जास्तच आहे. हा ते दिसतंय जास्त आहे. काय जास्त आहे? इकडे तिकडे कोपऱ्यात ठेवून जा रे जा जा जा. जा काय जा. ते सॅनिटायझर मला पण दे ना. काय सॅनिटायझर हे? कितीला घेतलं? 50
रुपये. 50 रुपये हा दे ना मला. तुला पण पाहिजे? आमच्याकडे महाग आहे रे. महाग आहे? हो किती रुपये? 100 रुपये. अरे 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 हा ना. झालं तुझं? हा. हा? ए! ते इथं दिसायचं ए, नाही. तू पण नाही दिसत का? इथं ए, काय दादा, दिसायचं दादा. नाही. सापडली. हा? कोरोना कंपनीला कोरोनाची लस सापडली. ए, थांबा थांबा असा त्यांनी दावा केला. परीक्षण चालू आहे. काढली. अरे रोगंजली कंपनीने कोरोनावर लस काढली. हा? अरे बापरे काय हे काय नंतर मीडियाने त्यांची काढली. सापडली काय बाईकची चावी सापडली. अरे सापडली अरे या एरियात कोरोना केस सापडली. या सगळा रोखूक होया. हो रोखण्याच्या नादात त्याच्या जवळ जातलो तो आपणाक घरात त्यापेक्षा चुपचाप घरात. नाही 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 खरा थांबूकच होया. हा पण जनतेक जागरूक करूक होया. या कोरोना विरुद्ध लढूचा असत तर तज्ञांकडून आणि डॉक्टरांकडनं माहिती घेऊक होय आणि ती लोकांक देऊक होय. पण देताला कोण? मी देतलंय. तुम्ही? होय कारण ह्यो करोना डोक्यात गेलो तर लय महाभयंकर. मग थँक्यू माका सगळं सांगितल्याबद्दल. थांबा ना माझे ते सॅनिटायझर आणि मागचे 200 रुपये माझे गुगल पे करतोय. का बरं असता तुमच्याकडे हो देवा ना हो. तो बघा विक्रम येतोय. आली रे आली आता तुझी पाली आली विक्रम. हे तुझ्या देशातली लोक आता माझ्या तावडीत आली. अरे तू काय करणार हा? तू काय घंटा काय करणार? अरे करणार. मी माझ्या देशातल्या नागरिकांना जागरूक करणार. मित्रांनो या कोरोनाला आपल्या देशातून हद्दपार करायचं असेल तर सरकारने ठरवून दिलेले सोशल डिस्टन्सिंगचे नियम आपण पाळले पाहिजे. काय तू त्याचं? सार्वजनिक ठिकाणी फिरताना मास्क वापरला पाहिजे. अरे बाहेरून घरी गेल्यावरती आपले हातपाय हँड वॉशने स्वच्छ धुतले पाहिजे. तसंच वारंवार सॅनिटायझरने आपले हात स्वच्छ केले पाहिजे. अशा छोट्या छोट्या गोष्टी वापरून आपण या कोरोनाला आपल्या देशातून हद्दपार करू शकतो.